बाबा हा आत्ता ऑफिसामधून पुरा जाऊन येणार मात्र रेस्ट तरी घेऊन ये रे बाबा हा सगळे कडकडल्याची जात रे हुशार म्हातार अभय शॉपिंग टाइम जाते असा अरे बाबा तू एक कोणी सांगला कळना मग आता माका आणि भावाना शॉपिंग होतुला मिळणार आणि पहिला तुझ्या किरकिर आमका होतू जाय रे आमचे काम आमच्यानं करू जायला आणि वयल्यान हेगेर येतो पहिले आता आम्ही शॉपिंग वचून येऊया आणि हालाच काम खूपच असा हेगेर पुरा ऐकत राहिल्यावर आम्ही टाइम होता ये वचून माग माग हॉस्पिटलावर म्हणणार तुमका करकर केल्याचे दिसत रे मन समाधान झाले पुता मन समाधान झाले तू नाराजी ना बाप्पा ते किती हे किती म्हण 50 पटी विचारते आम्ही एक दिवस मी रागार झाला पुता रागार झाला पुता तू ओढ झाला रे पुता ओढ झालाय हा म्हातारो तू गाड येते रे आता तशात खर्च आमका हाय तुम्ही दोघं कामा असेल म्हणे आजपर्यंत तू काही एक गोष्ट सांगितलं हिरोईन मेळा काय ना माका तुझ्या बाप्पा बेडशेलीशी दोन दिवशी रे आणि एक एक दिवस उपाशी दोन दिसले आणि वयल्या जमीन मुशे उदारचे काम करण्यात रे आज तुझ्या तोंड पडून घबरावतीशील होता घबरावतीशील हे म्हाताराक डॉक्टरा का वरून तुमका टाइम नाही उदा हे जात नका उलटेले सत्र पडले माझे किती अपवाद दौड लागल म्हणा हा तुम्ही वाईट असं दिसता ना बाबा ना ना ह्या म्हाताऱ्याक आता खंयची बरे खंयची वाईट म्हणून ओळखूच कळना वयल्यान मागेल बायलेचे बाप्पा दवरता शरम दिसून सांगू ग शिका गेला हो तो बेश उदा बेश आज तुझ्या बाप्पाक म्हातार म्हणलं न्ही तू लहान असताना विद्याबुद्धी शिकवून तुका हड केल्लेच मागे जीव सार्थक जाले तुका सार्थक झाले तुका मागे जाऊ लागले पण या मला आमच्या होड पार्टी असा हो म्हातारा आमच्या पार्टी किती डिस्टर्ब करता हे कने ते आमच्या पेट भाषाशी पडते सड्यात होऊन त्या तो वडे तसेच काय बाबा ना चिरमुता हे तुझ्या बाप्पा पेट्यांगोची शेड्डा घालतात हे तर सांगू तुमका मन कशे येईल रे पुता कशे रे पाय लुटेरा धोते सुटत गेली